श्रीस्वामी समर्थ नमस्कार प्रियस्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती प्रियस्वामी भक्तांनो तुमच्या मनात अनेकदा असे विचार येतो का की तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहात पण तरीही कशाची तरी उणीव राहून जाते प्रत्येक चांगल्या कामात अचानक अडथळे येतात तुमच्याकडे चांगली नोकरी असूनही तुम्हाला मिळणारे पैसे पुरेसे वाटत नाहीत आणि सतत असे जाणवते की यशाचा मार्ग तुमच्यापासून दूर जात आहे जर हे तुमच्यासोबत घडत असेल तर त्याचे कारण तुमच्या भाग्याचे दरवाजे अजून पूर्णपणे उघडलेले नाहीत या मंत्र जपाच्या सामर्थ्याने तुम्हाला ते बंद दरवाजे उघडायचे आहेत हा मंत्र म्हणजे दत्तगुरूंची साक्षात आणि जागृत ऊर्जा आहे हे अद्भुत सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी हा मंत्र ऐकतानाच कृपा करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेवदत्त असे लिहा हजारो भक्तांनी या मंत्राचा अनुभव घेतला आहे आणि त्यांचे जीवन पूर्णपणे बदलले आहे जर तुम्ही आज हा जप ऐकला तर तो तुमच्यासाठी एक आशीर्वाद ठरू शकतो फक्त एकदाच या मंत्रातील दिव्य नाद ऐका हा नाद तुम्हाला तुमच्या आत्म्याशी जोडून घेईल आणि तुमचे मन शांत व आनंदी करेल या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या घरातील वातावरण इतके सकारात्मक होईल की घरात प्रवेश करताच तुम्हाला शांती आणि ऊर्जेचा अनुभव येईल हा मंत्र तुम्ही तुमच्या घरात नियमितपणे ऐकल्यास घरातील नकारात्मकता दूर होते आणि सतत आनंदाचे वातावरण टिकून राहते श्रद्धा ठेवून दररोज हा मंत्र ऐका आणि तुमच्या जीवनात होणाऱ्या चमत्कारासाठी तयार राहा आज कोणतीही पूजा विधी किंवा उपवास करण्याची गरज नाही फक्त हा मंत्र ऐका तुम्हाला निश्चितच याचा लाभ मिळेल ज्यांनी आतापर्यंत हा मंत्र ऐकला आहे त्यांचे आयुष्य शुभ व समृद्ध झाले आहे प्रिय स्वामी भक्तांनो आता नशिबाला दोष देणे सोडून द्या आणि हा मंत्र ऐकत राहा तुमचे भाग्य उघडण्याची हा मी आम्ही देतो तुम्ही गरिबी आणि सर्व दुःख या मंत्राच्या माध्यमातून संपुष्टात आणता येईल आपले दत्तगुरू महाराज म्हणतात तू फक्त मला हाक मार मी तुला कधीही सोडणार नाही आज या शक्तीकडे दुर्लक्ष करू नका आणि हा मंत्र लक्षपूर्वक ऐकत राहा प्रिय स्वामी भक्तांनो भविष्यातही तुम्हाला स्वामी समर्थांचे असे चमत्कारिक मंत्र ऐकायचे असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तर चला स्वामी भक्तांनो आजचा हा मंत्र पुढील प्रमाणे आपण सुरुवात करूया ओम परम गुरुवे दत्तात्रयाय सुख समृद्धी प्रदाय नम ॐ दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः

दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्ववे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ ुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय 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 सुखसमृद्धिप्रदाय नमः दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय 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 सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ ुर्वत्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय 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 सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रियाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे याय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ

परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ ुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे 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 दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः

दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुर्व दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परं गुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः